हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल। आज या व्हिडिओमध्ये मी कॉलरची कटिंग आणि स्टिचिंग सांगणार आहे। तर त्याच्यासाठी मी ब्लाउजची कटिंग करून घेतली अगोदरच। फ्रंटसाठी नेक आपण 3 इंच घेणार आहोत आणि फ्रंट नेक ही 3 इंचावर घेणार आहोत। अर्ध्या इंचाने शोल्डर उतरवून घेऊ। या साइडला आपण हुक लावणार आहोत, म्हणून मी या साइडनं कट करून घेते। बॅक साइडला ही 3 इंच घेऊ आणि 1 इंचाने मागे गला उतरवून घेऊ। इथेही अर्ध्या इंचाने शोल्डर उतरवून घेऊ। ब्लाउज मी इथे रेडी करून घेतले, शोल्डर ही जॉईन करून घेतले। आता हा पूर्ण राऊंड किती आहे तो आपल्याला मोजायचा आहे। जो इथं आपण हुकसाठी जागा ठेवले आणि इथे जे फोल्ड केले सेम तेवढीच जागा सोडून जायचे आहे। सोळा इंच येतोय। 16 इंचाने आपण कॉलरची कटिंग करणार। मी इथं डबल फोल्डवर कापड घेतले, त्याची लेंथ 21 आहे आणि विड्थ 4 इंच आहे। तर आपण ह्याला 4 फोल्ड करणार। नेकचा राऊंड 16 इंच येते, तर त्याला भागिले 2 करायचं आहे, म्हणजे 8 येईल आणि प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे। या फोल्डेड साइडवरून मी 8.5 घेते। इथून क्रॉस इथं लाईन ड्रॉ करायची आहे। अर्धा इंच घ्यायचा आहे। या साइडनेही पाव इंचाने शेप द्यायचा आहे। ही साइड आपण स्टिच करून पालटून घेणार आहोत।
हा ब्लॅकेट सोडून कॉलर अटॅच करायची आहे. आणि हा गला आपण पालटून घेणार आहोत.